सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेलच्या चिन्हाला प्रेस करा. याने तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळेल आणि तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार. तर आज इथे सेम रेस्टॉरंट स्टाईलचे जे नॉनव्हेज सूप असतं मंचाव सूप ते इथे करून दाखवणार आहे. चिकन मंचाव सूप इथे करून दाखवणार आहे. एकदम आहे ते साहित्यामध्ये लॉकडाऊन चालू आहे आणि साहित्य मिळत नाही, तर जे तुमच्याकडे सामान अवेलेबल असेल त्यामध्ये तुम्ही ही रेसिपी करू शकता. तर रेसिपी आपण चालू करूया. त्यासाठी साहित्य इथे काय लागतं ते बघून घेऊया. बारीक इथे कांदा मी इथे चिरून ठेवलेला आहे आणि हिरवी मिरची थोडी जास्त घेतली आहे. तिखट तुमच्या चवीनुसार कमी करू शकता. अद्रक लसणचे तुकडे करण्यापेक्षा थोडी लाडसराची पेस्ट करून घेतलेली आहे. गाजर बारीक चिरून ठेवलेला आहे आणि शिमला मिरची इथे घेतलेली आहे. नॉनव्हेज सूप असले तरी त्यामध्ये या सगळ्या गोष्टी असतात. तर फ्रेश टोमॅटो केचप घेतलेला आहे. इथे ग्रीन चिली सॉस घेतलेला आहे. रेड चिली सॉस घेतलेला आहे. खाली प्रमाण लिहून येते. सोया सॉस घेतलेला आहे. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि काळी मिरी पावडर इथे घेतलेली आहे. 2 अंडे घेतलेले आहे. ऑप्शनल आहे तुम्हाला अंडे. आणि हे चिकन स्टॉक आणि चिकनचे बोनलेस पीसेस इथे श्रेड करून घेतलेले आहे. तर आता हे चिकन उकडताना फक्त त्यात मिरे पावडर आणि मीठ घालून उकडलेलं आहे. हळद घातलेली नाही आहे. तर तेल गरम करत ठेवलेलं आहे. एकदम कमी तेल घालायचं आहे. त्यात हिरवी मिरची आणि अद्रक लसणचे थोडंसं असं क्रश केलेलं घालून द्यायचं आहे. जर तुम्हाला तुकडे आवडत असतील तर तुकडे पण तुम्ही भरपूर करून इथे घालू शकता. एक दोन तीन सेकंद फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये लगेच आता कांदा घालायचा आहे. आणि चायनीजच्या भाज्या पूर्ण शिजवाव्या लागत नाही, थोड्याशा क्रंचीनेस त्यामध्ये असतो. आणि हाय फ्लेम एकदम फुल गॅसवर आपल्याला हे भाज्या आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं कांदा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आता गाजर आणि शिमला मिरची दोन्ही इथे घालून घेणार आहे सोबत. आणि याला आता नीट मिक्स करून घेणार आहे. हाय फ्लेमवर या भाज्या आता आपल्याला 1-2 मिनटं फ्राय करून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला याच्यात काळी मिरी पावडर आहे, ती काळी मिरी पावडर इथे घातलेली आहे आणि मीठ चवीनुसार घातलेलं आहे. त्यानंतर ग्रीन चिली सॉस इथे घालून घ्यायचा आहे 1 ते 2 चमचे. तिखट चवीनुसार तुमच्या कमी जास्त करू शकता. रेड चिली सॉस घालायचा आहे इथे 1 चमचा आणि सोया सॉस इथे 1 ते 1.5-2 चमचे घालायचे आहे जवळपास. आणि थोडंसं टोमॅटो सॉस घालणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला टोमॅटो सॉस घालायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स झालेलं आहे. जो चिकनचा स्टॉक मी इथे काढून ठेवला होता, पाणी जे आपण सूप बनवलेलं होतं चिकनचं ते याच्यात घालून घेणार आहे. आणि एक्स्ट्रा पाणी लागल्यास नंतर तुम्ही अजून याच्यात नॉर्मल पाणी आपलं ॲड करू शकता. सूप तुम्हाला जेवढं बनवायचं असेल तेवढं. अंडे फेटून घेतलेले आहे 2. तोपर्यंत सूप उकळलेलं आहे आणि तर कॉर्नफ्लॉवरसाठी स्लरी तयार करून घेतलेली आहे आपण. त्यामध्ये आता चिकनचे श्रेड केलेले जे आपण चिकनचे बोनलेस पीसेस केलेले आहे ते टाकून घेतलेले आहे आणि याला उकळू द्यायचं आहे. परत एकदा उकळी फुटल्यानंतर आता अंडे इथं घालायचं आहे. थोडं थोडं करून अंडं घालायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे, नाही तर एकाच ठिकाणी अंड्याचा गोळा तयार होतो. असं थोडं थोडं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही इथं अंडं फेटून इथे घालून घ्यायचं आहे. अंडं फेटल्यानंतर त्यामध्ये काहीच घातलेलं नाही आहे, कारण सूपमध्ये आपण सगळ्या गोष्टी ॲड केलेल्या आहे. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर अंड्याचं जास्त मोठं असं एक घट्ट गोळा बनला असेल तर तुम्ही तो चमच्याने फोडून घेऊ शकता आणि त्याचे तुकडे तुकडे करू शकता. सूप उकळतानाच कॉर्नफ्लॉवरची स्लरी इथे तयार करून घेतलेली आहे, ती आता याच्यात घालून घेणार आहे आणि याला उकळून घेणार आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर आता सूप एकदम घट्ट होतं. जसं उकळत जाईल तसं सूपला घट्टपणा येत जाईल. 1 ते 2 चमचे किंवा 2 ते 3 चमचे तुमचं सूप जेवढं असेल त्यानुसार तुम्ही घट्ट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही कॉर्नफ्लॉवरचं पाणी करून याच्यात घालून घ्यायचं आहे. आणि शेवटी फ्राईड केलेले नूडल्स याच्यात घालायचे आहे. ऑप्शनल आहे, पण मी घालणार आहे थोडेसे उकळताना पण आणि नंतर वरतून पण घेणार आहे. तर सूप आता उकळून तयार झालेलं आहे. सर्व करून घ्यायचं आहे गरम गरम एकदम. आणि तिखट झालेलं आहे मंचाव सूप आणि टेस्टी पण सेम रेस्टॉरंटसारखं झालेलं आहे. आणि कांद्याची पात अवेलेबल नव्हती माझ्याकडे म्हणून मी घातलेली नाही. तुम्हाला आवडत असेल तर कांद्याची पात पण तुम्ही फ्राय करताना पण घालू शकता आणि वरतून पण घालू शकता. आता मी इथे सध्या हे फ्राय केलेले घरचे नूडल्सची रेसिपी आहे ती मी दाखवलेली आहे, ती तुम्ही बघू शकता चॅनलवर जाऊन. ते घरचे नूडल्स मी इथे याच्यावर टाकून घेणार आहे आणि गरमागरम सूप तुमचं बनवून तयार झालेलं आहे. तर नॉनव्हेज मंचाव चिकन मंचाव सूपची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सोबतच मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या 180 नवीन वेगळ्या रेसिपीसोबत. स्टे होम, स्टे सेफ, बाय बाय.